पुणे एक्सप्रेसवेवर औषधं तसंच केमिकलची माल वाहतूक करणाऱ्या ट्रकनं आज पहाटेच्या सुमारास महामार्गावर अचानक पेट घेतलाय. चालकाला ट्रकमध्ये आग लागल्याची घटना तात्काळ लक्षात आल्यानं त्यानं धावता ट्रक सर्व्हिस लेनवर थांबवून आग विझवण्यासाठी प्रयत्न केले, परंतु काही मिनिटातच आगीनं रौद्ररूप धारण केल्यानं ट्रक पूर्णपणे जळून राख झालाय. पहाटे 6 वाजण्याच्या सुमारास पुण्याहून मुंबईकडे जाताना सोमाटणे गावाजवळ ही घटना घडली. ट्रकला आग लागल्यानंतर महामार्ग पोलिसांकडून आग विझवण्याच्या कामादरम्यान मुंबईकडे जाणारी वाहतूक 1 तासापर्यंत सुरक्षेच्या कारणास्तव पूर्णपणे थांबवण्यात आली होती. महामार्ग पोलीस तसेच पीएमआरडीए अग्निशामक दल पथकातील जवानांनी ट्रकला लागलेली आग विझवण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले, परंतु ट्रकमध्ये असलेल्या केमिकलमुळे आग अधिकच भडकली आणि त्यामुळे ट्रक पूर्णपणे जळून खाक झालाय. सुदैवाने या घटनेमध्ये कुठलीही जीवितहानी झाली नसली तरी ट्रकचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. सध्या महामार्ग पोलिसांनी क्रेनच्या सहाय्यानं अपघातग्रस्त ट्रक महामार्गावरून हटवला असून मुंबईकडे जाणारी वाहतूक पूर्णपणे सुरळीत करण्यात आली आहे.